And I would like for you to, tonight if you would, to turn to Ephesians. आणि मला हे आवडेल तुम्हाकरिता आज रात्री जर तुम्ही इफिसिकरास पत्र उघडाल. And I was speaking last Sunday on the Ephesians. आणि गेल्या रविवारी मी इफिसिकरांसंबंधी बोलत होतो. How that the book of Joshua was the Ephesians of the Old Testament. And how it was a book of redemption. की कशा प्रकारे यहोशुवाचे पुस्तक जुन्या करारात इफिसिकरांस पत्र असे होते आणि ते कशा प्रकारे एक सोडवणुकीचे पुस्तक होते. And redemption has two different parts. Come out of and entering into. आणि सोडवणुकीचे दोन वेगळे भाग आहेत. च्यामधून बाहेर येणे आणि च्यामध्ये प्रवेश करणे. First you have to come out. प्रथम तुम्हाला बाहेर येणे भाग आहे. Some people wants to bring the world in with them, but you got to come out of the world to enter into Christ. काही लोक स्वतःबरोबर जग सुद्धा आतमध्ये घेऊन येऊ पाहतात, परंतु तुम्हाला जगाच्या बाहेर येणे भाग आहे ख्रिस्तामध्ये प्रवेश करण्यासाठी. You have to come out of unbelief to enter into faith. तुम्हाला अविश्वासामधून बाहेर येणे जरुरी आहे विश्वासाच्या आत प्रवेश करण्यासाठी. There cannot be one thing in your way. तेथे कोणतीही एकही वस्तू तुमच्या मार्गात नसावी. To really have genuine faith, you must absolutely leave everything that's contrary to the Word of God behind to enter into faith. खरोखर अस्सल विश्वासाकरिता तुम्हाला प्रत्येक गोष्ट संपूर्णपणे पाठीमागे सोडणे जरुरी आहे जी परमेश्वराच्या वचनाच्या विरोधात्मक आहे विश्वासाच्या आत प्रवेश करण्यासाठी. And that was the book of the Ephesians of the Old Testament, Joshua. आणि ते यहोशुवाचे पुस्तक होते इफिसिकरांस पत्र जुन्या करारात. Where Moses represented the law, could not save no one, but grace could. जेथे मोशे नियमशास्त्राचे दर्शक आहे, कोण्या एकाच सुद्धा वाचवू शकला नाही, परंतु कृपा करू शकली. And here Joshua is the same word like Jesus, Jehovah's Savior. आणि येथे यहोशुवा हा शब्द येशू सारखाच आहे, यहोवा धारण करता. And now, then we find out that we have come to another Ephesians, another Ephesus. Now, आणि आता नंतर आम्हाला आढळून येते की आम्ही आता दुसऱ्या इफिसिकराकडे येत आहोत. दुसरा इफिसिकर आता were that in our intellectual denominations and so forth, all of our educations programs has come to its Jordan. Then we must have an Ephesians again. जेथे ते आमच्या बुद्धिमान संप्रदायात आणि इत्यादी सर्व आणि आमचे सर्व शैक्षणिक कार्यक्रम त्यांच्या यार्देनकडे आलेले आहेत, तर आमच्याकडे पुन्हा एक एफिसिकरास असायलाच पाहिजे. We must have an exodus to come out and to go into for the rapture. आमच्याकडे एक निर्गमन असायलाच पाहिजे बाहेर पडण्याकरिता आणि आत प्रवेश करण्याकरिता, रॅप्चर वर उचलले जाण्याकरिता. Now, we're going to read tonight from the 2nd chapter of Ephesians. आता आम्ही आज रात्री वाचणार आहोत इफिसिकरांस पत्र याच्या दुसऱ्या अध्यायापासून. So I was just saying that so you could get to the spot or the turn to the chapter. मी केवळ असे सांगत होतो की जेणेकरून तुम्हाला तो मुद्दा मिळू शकेल किंवा त्या अध्यायाकडे वळण्याकरिता. You hath he quickened who were dead in trespasses and sin. तुम्ही आणि त्याने तुम्हाला प्रज्वलित केले
जे तुम्ही अपराध व पाप यात मेलेले होता, wherein in times past you walked according to the course of this world, ज्यांच्यामध्ये तुम्ही पूर्वी चालत होता या जगाच्या रहाटीप्रमाणे, according to the prince of the power of the air, त्या अवकाशातील सत्तेच्या अधिकाऱ्याप्रमाणे, the spirit that now worketh in the children of disobedience, तो आत्मा जो आता आज्ञाभंग करणाऱ्या संतानामध्ये कार्य करीत आहे, among whom also we all had our conversations in times past in the lust of the flesh, fulfilling the desire of the flesh and of the mind. त्यांच्यामध्ये आम्ही सर्व पूर्वी आपल्या देहवासनेप्रमाणे चाललो, देहाची आणि मनाची इच्छा तृप्त करीत, And were by nature the children of wrath even as others. आणि स्वभावाने इतरांप्रमाणे क्रोधाची संताने होतो. But God, who is rich in mercy, for His great love wherewith He loved us, परंतु परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे, त्याच्या महान प्रीतीमुळे त्याने आमच्यावर त्या प्रीतीसह प्रेम केले. even when we were dead in sin, has He quickened us together with Him. आम्ही पापामध्ये मेलेले असताना सुद्धा त्याने आम्हाला त्याच्याबरोबर एकत्र जिवंत केले. Or quickened us together with Christ, by grace are ye saved. किंवा आम्हाला ख्रिस्ताबरोबर एकत्र जिवंत केले, कृपेद्वारे आमचे तारण झाले. I want to take from there a few, or part of the verse, but God, the God who is rich in mercy. मी त्याच्यामधून काही घेऊ इच्छितो किंवा त्या वचनाचा काही भाग. परंतु परमेश्वर, तो परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे. I want you to notice here the prophet, apostle rather, Paul. माझी इच्छा आहे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यावी. येथे त्या संदेशच्या संबंधी खरे म्हणजे प्रेषित पौल, how he made mention of this, how you has He quickened who were once dead. जो त्याने कशा प्रकारे या संबंधी उल्लेख केला आहे की कसे त्याने तुम्हाला प्रज्वलित केले, जे एकेकाळी मेलेले होता. You hath He quickened who were once dead. त्याने तुम्हाला प्रज्वलित केले, जे एकेकाळी मेलेले होतात. Dead in sin and trespasses, walking after the things of the world, the desire of the flesh, and fulfilling the desire of the mind. अपराध व पाप यात मेलेले, जगाच्या गोष्टीच्या मागे धावत, शरीराच्या वासनेत आणि मनाच्या वासना पूर्ण करीत. Has what caused this change? केले. काय कारणामुळे हा बदल झाला तुम्हाला समजले? What caused it from one time being dead to quicken? आणि काय कारणामुळे ते झाले, एकेकाळी मेलेले असताना त्यापासून प्रज्वलित करण्याकडे. Quicken means made alive. प्रज्वलित करणे म्हणजे जिवंत करणे. There was a change from death unto life. तेथे एक बदल झाला, मृत्यूपासून जीवनाकडे. There's no other thing that could happen to any person so great as to change him from death to life. तेथे दुसरा कोणीही नाही, तेथे दुसरी कोणतीही गोष्ट नाही जी एखादी व्यक्तीमध्ये घडू शकेल, इतकी महान, याप्रमाणे की ज्याला मृत्यूपासून जीवनात बदलून टाकील. A man, if he was dying physically and could be healed physically, that would be a great thing. एक मनुष्य जर तो मरत होता शारीरिकरित्या आणि शारीरिकरित्या बरा होऊ शकला, तर ही एक महान गोष्ट होऊ शकेल. But nothing so great as when he is spiritually dead and God has quickened him to life. परंतु
या गोष्टीप्रमाणे महान कोणतीही नाही, जेव्हा तो आत्मिकरित्या मेलेला आहे आणि परमेश्वराने त्याला प्रज्वलित केले जीवनासाठी. You once in times past dead. You were dead. तुम्ही एकेकाळी भूतकाळात मेलेले होता. तुम्ही मेलेले होता. Even many here tonight, one time, can look back and know that you were dead. येथे आज रात्री असलेल्यांपैकी पुष्कळसे जण सुद्धा एकेकाळी पाठीमागे पाहू शकतील आणि जाणतील की तुम्ही मेलेले होता. But now, why aren't you dead tonight, as you were then? परंतु आता आज रात्री तुम्ही मेलेले का नाहीत, जसे तुम्ही त्यावेळेस होता. You deserve to be that way because you was a sinner. तुम्ही त्या प्रकारे होण्यास पात्र होता, कारण तुम्ही एक पापी होतात. But God, who is rich in mercy, that's the thing. परंतु परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे, तीच तर गोष्ट आहे. God, who was rich. परमेश्वर जो दयेविषयी धनवान होता. All these things that we were, but God, that made the change right there. या सर्व गोष्टी ज्या आम्ही होतो, परंतु परमेश्वर त्याने तो बदल अगदी तेथेच केला. God who is rich in mercy. परमेश्वर जो दयेविषयी धनवान आहे. Oh, I'm so glad for that. That he being rich in mercy. ओ, मी त्याकरिता खूपच आनंदी आहे की तो दयेविषयी धनवान आहे. If he was just rich in money. जर तो केवळ पैशाने धनवान असता. If he was just rich in materials, which he is. जर तो केवळ भौतिक गोष्टीत धनवान असता, त्यामध्ये तो आहेच. But yet the greatest thing is being rich in mercy. परंतु यद्यपि सर्वात महान गोष्ट अशी की तो दयेविषयी धनवान आहे. Oh, what a great word that is. ओ, किती महान तो शब्द आहे. How that we were once dead. And we're speaking the other night on how the seed must die. कशा प्रकारे आम्ही एकेकाळी मेलेले होतो आणि आम्ही बोलत होतो त्या संबंधी त्या दुसऱ्या रात्री की कशा प्रकारे बीज मरणे जरुरी आहे. And everything around that germ of life must not only die but rot. If it doesn't rot, it cannot live. आणि प्रत्येक गोष्ट जी त्या जीवनाच्या बीजाच्या सभोवती, ती केवळ मरणेच जरुरी नाही, परंतु कुजणे जरुरी आहे. जर ते कुजत नाही तर ते जिवंत राहू शकत नाही. And rot is completely done away with. It's finished. आणि कुजणे म्हणजे संपूर्णपणे नाहीसे होणे. ते संपून गेलेले आहे. And until we get to the place that our own ideas and our own thinking is completely gone and it's rotted away from us, then the germ of life can begin to live. आणि जोपर्यंत आम्ही अशा ठिकाणी पोहोचतो की जेथे आमच्या स्वतःच्या कल्पना आणि आमचे स्वतःचे विचार संपूर्णपणे नाहीसे होतात आणि ते आमच्यापासून कुजून जातात, तेव्हा ते जीवनाचे बीज जगण्यास सुरुवात होते. Now I might inject just a little bit of doctrine here. आता मी कदाचित एक छोटासा सिद्धांत केवळ इथे घुसवू शकतो. If you don't believe it, all right, that's just okay. I do believe it. परंतु मी करीत नाही. जर तुम्ही विश्वास करत नाही, सर्व ठीक आहे, ते निव्वळ बरोबर आहे. मी तसे विश्वास करतो. I believe that a man, when he's born in this world, that when you're a little baby, born into the world, you could not have been here without being the foreknowledge of God. मी विश्वास करतो की एक मनुष्य जेव्हा तो या जगात जन्माला येतो,
तेव्हा जेव्हा तुम्ही एक लहान बाळ असता, जगामध्ये जन्माला येता, तुम्ही तेथे असू शकत नाही परमेश्वराच्या पूर्वज्ञानाशिवाय. Because He is infinite and He knows all things. कारण तो अमर्यादित आहे आणि तो सर्व गोष्टी जाणतो. And when that little baby is born into the world, there's something in that baby. आणि जेव्हा ते लहान बाळ या जगात जन्माला येते, तेथे त्या बालकात काहीतरी असते. If he's ever going to have life, there's a little something in there, in that child, then तर त्याला कधी जीवन प्राप्त व्हायचे असेल, तेथे काहीतरी तेथे आत एक लहानसे तेव्हा त्या बालकाच्या आत असते. that he comes to, sooner or later, that little seed is in him. त्याच्यापाशी तो येतो. लवकरच किंवा उशिरा ते लहानसे बीज त्याच्यामध्ये असते. Now, if you'll take the scriptures, plainly declare that. आता जर तुम्ही घ्याल, शास्त्रवचन त्याबद्दल स्पष्टपणे जाहीर करते. Now, if you've got eternal life tonight, if we have eternal life, then we always were. आता जर आज रात्री तुमच्याकडे सार्वकालिक जीवन असेल, जर आमच्याकडे सार्वकालिक जीवन असेल, तर मग आम्ही नेहमीच होतो. Because there's only one form of eternal life. कारण तेथे फक्त एकच स्वरूपाचे सार्वकालिक जीवन आहे. We always were. आम्ही नेहमीच होतो. And the reason we were because we are a part of God. आणि आम्ही त्या हेतूकरिता होतो, कारण आम्ही त्या परमेश्वराचे एक भाग होतो. And God is the only thing that's eternal. आणि परमेश्वरच केवळ एक वस्तू आहे जी सार्वकालिक आहे.